नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत। आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। मालेगाव शहर सध्या धुळीच्या विळख्यात सापडलं आहे। शहराच्या कानाकोपऱ्यात धुळीचे साम्राज्य पसरलं असून नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं आहे। उडणाऱ्या धुळीमुळे सर्दी, खोकला यासारख्या आजारांनी बोके वर काढलंय। श्वसनासंबंधित तक्रारी आणि आरोग्याच्या गंभीर समस्यांनी नागरिकांना ग्रासलं आहे। हवेत मिसळलेली धूळ आता मालेगावकरांच्या श्वासातून थेट फुफ्फुसांपर्यंत पोहोचत असल्याने चिंतेचे वातावरण निर्माण झालंय। या संकटाचे मूळ शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था असून अमृत योजनेअंतर्गत सुरू असलेल्या मलनिसारण आणि इतर विकास कामं यामुळे रस्ते उखडले गेले आहेत। खणलेल्या रस्त्यांवर पडलेले खड्डे आणि त्यातून उडणारी धूळ आता नागरिकांच्या नशिबीत आली आहे। सध्या सुरू असलेला उन्हाळा आणि कोरडे हवामान यामुळे परिस्थिती आणखीनच हाताबाहेर गेली आहे। उष्णतेने तापलेली जमीन आणि हवेत तरंगणारे धुळीचे कण यामुळे नागरिकांचा श्वास कोंडला आहे। या धुळीच्या त्रासामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे। धूळ इतकी वाढली की घरात बसणेही मुश्किल झाले आहे। लहान मुले आणि वृद्धांना याचा सर्वाधिक फटका बसतोय। प्रशासनावर टीकेची झोड उठत असून रस्त्यांची तातडीने दुरुस्ती आणि रखडलेली कामे पूर्ण करण्याची मागणी नागरिकांनी लावून धरली आहे। आरोग्य तज्ज्ञांनीही इशारा दिला आहे की धुळीमुळे हवेची गुणवत्ता झपाट्याने घसरत असून याचा दीर्घकालीन परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होऊ शकतो। अशा परिस्थितीत प्रशासनाने त्वरित पावलं उचलून उपाययोजना करणे गरजेचे आहे। जोपर्यंत प्रभावी कारवाई होत नाही तोपर्यंत मालेगावकरांच्या नशिबी या धुळीच्या तांडवाशी सामना सुरूच राहणार आहे। तुम्हाला तुमचा बिझनेस वाढवायचा आहे का? तुम्हाला नवीन ग्राहकांना आकर्षित करायचं आहे का? तुम्हाला तुमच्या ब्रँडची जागरूकता वाढवायची आहे का? आणि अर्थातच तुम्हाला तुमचा नफा वाढवायचा आहे का? होय, तर मग आम्ही तुम्हाला देऊ एक सुवर्ण संधी। आता करा आपल्या व्यवसायाची उत्तम दर्जाची व्हिडिओ जाहिरात, तीही अत्यंत माफक दरात। हम करेंगे आपके लिए एक काम, आपके बिजनेस को देंगे एक नया मकाम। शहर में हर जगह होगा बस आपका ही नाम। तुमच्या व्यवसायाला अनुरूप आकर्षक आणि प्रभावी व्हिडिओ जाहिरात, तीही तुमच्या बजेटमध्ये। व्हिडिओ जाहिरातीचे फायदे काय? अहो, लोकांना व्हिडिओ ऑडिओ बघायला जास्त आवडतं। अगदी अडाणी माणसाला देखील व्हिडिओ स्पष्टपणे कळतो। व्हिडिओ ऑफर नवीन ग्राहकांना जास्त आकर्षित करते। तुमच्या ब्रँडचा प्रचार करून त्या ब्रँडची किंमतही वाढवते आणि अर्थातच मोठ्या प्रमाणात विक्री झाल्याने तुमचा नफाही वाढवते। तर मग विचार कसला करताय? लगेच व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा। आम्ही बनवून देऊ तुमच्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाची व्हिडिओ जाहिरात अत्यंत माफक दरात।